वरती दाखवलाय विश्वास आणि यावेळी पुढे एकदा सेम फटका सेम रिझल्ट. नो चान्स आहे, कोणतीही धाव इथे दिली जात नाहीये. सलगचा दुसरा डॉट बॉल येतोय. अजून या षटकातील शेवटचा एक चेंडूचा खेळ शिल्लक राहिला असेल. टीमची टोटल धावसंख्या 3 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. काय कमबॅक केले दिवेशने. पहिला चेंडू थोडासा स्वेर अतिरिक्त फेकला आणि त्यानंतर उर्वरित 4 चेंडू सफलपूर्वक निर्धाव चेंडू, कोणतीही धाव दिली जात नाही. त्यानंतरचा गोलंदाज प्रतीक उर्फ टॅटू गोलंदाजी मार्क करून समोर फलंदाज असेल सय्यान अय्यन या मैदानामध्ये पाहायला भेटतोय का. तो सय्यानसाठी पहिला चेंडू होता. बॅकफुट पंच, इरादा आहे पक्का, दिला जाणार आहे 6 धावांचा एसपीएल चा धक्का प्रतीकला दिला जातोय. 6 धावांचा षटकार. 31 धावा बनवायच्या, 30 धावा बनवल्या गेल्या. 31 धावांचं टार्गेट इथे ठेवलं जात आहे. त्याचा पाठलाग करत असताना धावसंख्या 9 वरती आहे. नंतरचा चेंडू नॉट गेला, धोका जी हा कालमध्ये ट्विस्ट आएगा राज मैदान के बाहर मोठा मासा जाळ्यामध्ये अडकला. आगाऊपणा तू केला कशाला आणि धावता तू रनआउट झाला. येस, मोठा मासा जाळ्यामध्ये अडकवला गेला. राज चोडकर क्रीडांगणाच्या बाहेर इथे आहे. आलाय कहाणीमध्ये ट्विस्ट, आलाय सामन्यामध्ये रोमांच. पैसा वसूल होणार याच्यामध्ये काही शंका नाहीये. सामना शेवटच्या चेंडू पर्यंत जाणार. क्रिकेटला जर तरला महत्व दिलं जात नाहीये. नवीन बॅटर इथे दाखल झाला असेल वन डाऊनच्या स्वरूपामध्ये शादाब. टीमची टोटल धावसंख्या स्कोरकार्ड वरती आपण पाहतोय 9 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. प्रतीकने देखील चांगले प्रयत्न इथे केले जातात. मी पहिल्यांदाच बोललो होतो की वेळ प्रत्येकाची येत असते, प्रत्येकाने वेळेसाठी थांबलं पाहिजे होतं. नंतर त्या चेंडूवरती पुढे एकदा वेळ षटकाराला घातलाय. ताळमेळ चेंडू पाठवून दिला जातोय. एसपीएल येतोय. अजून एक दमदार शानदार षटकार इथे खेचला जातोय. धावसंख्या 15 या अंकांवरती निम्म सफर पार केलं गेलंय. अजून निम्मा टप्पा इथून पार करायचा असेल याच्यासाठी केला होता जेणेकरून शेवट गोड केला जावा आणि हा शेवट इथे गोड केला जातोय. काय फटके आहेत. 3 उत्तुंग षटकार या प्रतीकच्या विरोधात इथे खेचले जात आहेत. धावसंख्या 21 या धावसंख्येवरती अजूनही सामना जिंकण्यासाठी 10 रनची आवश्यकता आहे. काय फलंदाजी केली जाते. अगदी डोळ्यांची पार न फेडणारी फलंदाजी आपण पाहायला भेटली. नंतरचा चेंडू पंचांनी व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. थोडीशी घाई इथे केली जाते. आवाज घुमणार मैदान. पुन्हा एकदा शादाबसाठी फुलणार का. येस, घुमलाय. चेंडू गेलाय सीमा रेषा पार. षटकार अप्रतिम इथे खेळतोय. टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्ड रिजन वरती 28 वरती. थोडस महागडे षटक 25 धावा या खर्च केल्या गेल्या आहेत या षटकामागे. क्रिकेट अनिश्चितच मी पहिल्यांदाच बोललो होतो. सामना जिंकण्यासाठी 10 चेंडू आणि 3 रनची आवश्यकता आहे. गोलंदाजी मार्क करून लॅबो. पहिला चेंडू 1 रन घेण्याचा इथे केला जाणार आहे. चिकी 1 रन इथे पूर्ण केली जाते आहे. सामना पुढे नेण्याचा प्रयत्न केला जातोय कारण शादाबला माहिती आहे क्रिकेटवरती षटकार आणि चौकार मारणं म्हणजे नाहीये. सिंगल डबल आणि कॅल्क्युलेटरचा खेळ इथे खेळणं गरजेचं आहे. काय गोलंदाजी इथे करणं आवश्यक असेल. कोणती रणनीती आखली जाईल. 9 चेंडू आणि 2 रनची आवश्यकता आहे. सामना अजूनही संपला नाहीये मित्रांनो. इथे संपवला गेलाय. केबी स्टार संघ ठरलाय. अजून एक दमकम दाखवणारा विजय केबी स्टार संघाकडून इथे प्राप्त केला जातोय. अप्रतिम फलंदाजी, अगदी अप्रतिम. सय्यांच्या माध्यमातून अप्रतिम फलंदाजी केली जाते.
ताबडतोड फलंदाजी केली आहे. सय्यान ठरतोय या सामन्याचा मॅन ऑफ द मॅच. राहुल चव्हाण सर, तुम्हाला विनंती करतोय, आपण मॅन ऑफ द मॅचचा किताब सय्यांच्या हस्ते सोपवायचा आहे. ताबडतोड फलंदाजी केली आहे. सय्यान ठरतोय 6 चेंडूवरती 26 धावा इथे खर्च केल्या गेल्या. चांगली फलंदाजी आपल्याला त्याच्या माध्यमातून पाहायला मिळाली. ताबडतोड फलंदाजी केली. प्रतीकच्या विरोधात 4 षटकार इथे सय्यांच्या बॅट मधून आपल्याला पाहायला मिळाले होते.